रंग माझा वेगळाच्या 17 मेच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं की दीपा आणि कार्तिकची भेट झाली. कार्तिक आणि दीपाची भेट झाल्याच्या नंतर 18 मेच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की कार्तिक दीपाला बोलतो, मोठ्या अभिमानाने सोडून गेली होतीस ना घर, मग परत का आली आहेस? तेवढ्यात दीपा बोलते, मी काय करायला हवं ते सांगायचा हक्क तुम्ही केव्हाच गमावला आहे. कार्तिक खूप चिडून बोलतो की तुझ्यासारख्या बाहेर खेळाली आणि विश्वासघाती बाईशी माझा काही संबंधच नाही आहे, काही देणं घेणंच नाही आहे. त्यामुळे तुझ्या पोटात वाढणारे दुसरंच कोणाचं तरी पाप माझ्या माथी मारू नकोस. दीपाला खूप राग येतो. ती कार्तिकच्या थोबाडीत मारते आणि त्याला बजावून सांगते, खबरदार माझ्याबद्दल काही एकही शब्द चुकीचा काढला तर इथून पुढे मी तुझे असे घाणेरडे आरोप सहन करणार नाही. तर येणाऱ्या काळामध्ये आपण पाहणार आहोत की दीपा स्वतःसाठी खंबीरपणे उभी राहील का? ती तिच्यावरचे असे घाणेरडे आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न करेल का कार्तिकला स्वतःहून सत्य समजेल? तर असेच येणारे नवनवीन अपडेट्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आवडला असेल तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करा. मी नवीन जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल.